तुम्हाला माहिती आहे का? युरोपमध्ये एक असा देश आहे ज्याच्या नावातच लव लपलेला आहे. हो, स्लोवेनिया. पण स्लोवेनिया फक्त नावापुरता रोमॅन्टिक नाही. हा देश आहे ड्रॅगनच्या दंतकथांचा, गुहेत राहणाऱ्या बेबी ड्रॅगन्सचा, परीकथेसारख्या तलावांचा आणि इतक्या स्वच्छ निसर्गाचा की जणू पृथ्वीवरचं स्वर्गच. कल्पना करा, एक छोटासा देश पण 60% जंगलांनी भरलेला, 10,000 पेक्षा जास्त गुहा, 500 पेक्षा जास्त किल्ले आणि जगातील सर्वात सुरक्षित देशांपैकी एक. आज आपण स्लोवेनिया बद्दल अशा गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या कदाचित तुम्ही आधी कधी ऐकल्या नसतील. आणि शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी मी सांगणार आहे स्लोवेनियामधील एक असं ठिकाण की जे खरंच स्वर्गासारखं दिसतं. स्लोवेनिया हा मध्य युरोपमधील देश आहे. एका बाजूला इटली, ऑस्ट्रिया, हंगरी आणि क्रोएशिया. हा देश इतका छोटा आहे की भारताच्या एका राज्या एवढाही नाही आणि याची लोकसंख्या भारतातल्या एका मोठ्या शहराएवढी, फक्त 20 लाख. स्लोवेनिया पूर्वी युगोस्लावियाचा एक भाग होता. 1991 मध्ये स्लोवेनियाने इंडिपेंडन्स मिळवली आणि त्यानंतर हा देश शांतता, विकास आणि निसर्ग जपणं यासाठी प्रसिद्ध झाला. स्लोवेनियाला म्हणतात युरोप्स ग्रीन हार्ट, कारण देशाचा 60% भाग जंगलांनी व्यापलेला आहे. कल्पना करा, शहरातून 15 मिनिटं बाहेर गेलात की तुम्ही जंगलात. इथे ब्राऊन बेअर्स, वुल्फ्स, डिअर सहज दिसतात. माउंट ट्रिग्लाव हा देशाचा सर्वात उंच पर्वत. तो स्लोवेनियाच्या नॅशनल सिम्बॉलमध्ये आहे. इथली एक म्हण आहे, जो स्लोवन आयुष्यात एकदा ट्रिग्लावला चढला नाही तो खरा स्लोवन नाही. इथलं अजून एक प्रसिद्ध ठिकाण म्हणजे लेक ब्लेड. याला स्वप्नातील ठिकाण असंही म्हणतात. लेक ब्लेड हा स्लोवेनियाचा सर्वात फेमस तलाव आहे. हा तलाव निळा आहे. निळा तलाव मध्ये छोटं बेट, त्यावर चर्च आणि टेकडीवर कॅसल, जणू एखाद्या मूव्हीमधलं दृश्य. लोक मानतात त्या चर्चची बेल वाजवून इच्छा मागितली तर ती पूर्ण होते. दुसरा म्हणजे लेक बोहिन. हा लोकल्सचा फेवरेट तलाव आहे. ब्लेडपेक्षा जास्त शांत, जास्त नॅचरल आणि कमी टुरिस्ट. इथे पाणी इतकं स्वच्छ की त्याच्यामध्ये तळ दिसतो. स्लोवेनियाची कॅपिटल म्हणजे ल्युब्लाना, पण हे शहर ओळखलं जातं ड्रॅगन सिटी म्हणून. ड्रॅगन ब्रिज वर मोठ्या ड्रॅगन मूर्ती आहेत. दंतकथा सांगते, एका वीराने ड्रॅगनचा पराभव केला. आजही ड्रॅगन शहराचं रक्षण करतात असं मानतात. ल्युब्लानाचं सिटी सेंटर जवळपास कार फ्री आहे. फक्त सायकली, पायी चालणारे लोक आणि स्वच्छ हवा. म्हणून हे शहर युरोपमधील क्लिनिएस्ट सिटी, सर्वात स्वच्छ शहरांपैकी एक आहे. पोस्तयोना-केव ही स्लोवेनियामधली एक जगप्रसिद्ध गुहा आहे. ही इतकी मोठी आहे की आत ट्रेन जाते. लाखो वर्षात स्टॅलॅक्टाइट्स आणि स्टॅलाग्माइट्स जणू दुसऱ्या ग्रहावर आल्यासारखं वाटतं. हे लाखो वर्षात तयार झालेले आहेत. या गुहेंमध्ये राहतो ओल्म. ओल्म हा पांढरट अंध प्राणी आहे, ज्याला म्हणतात बेबी ड्रॅगन. तो अनेक वर्ष अन्नाशिवाय जगू शकतो. सायंटिस्ट आजही त्याचा अभ्यास करतायत. स्लोवेनियामध्ये
500 पेक्षा जास्त कॅसल्स आहेत. प्रेड जामा कॅसल तर थेट गुहेत बांधलेला आहे. जगात फार कमी ठिकाणी असं दिसतं. लिपी झॅनर हॉर्सेस हे वर्ल्ड फेमस घोडे आहेत. राजेशाही पांढरे घोडे ज्यांची सुरुवात स्लोवेनियामधून झाली. स्लोवेनिया म्हणजे लँड ऑफ बी कीपर्स. लोक बीजला म्हणजे मधमाशांना फॅमिली मेंबर मानतात. वर्ल्ड बी डे ची कल्पना ही स्लोवेनियाचीच आहे. स्लोवेनियाची वाईन कल्चर खूपच स्ट्रॉंग आहे. मारीबोर या शहरामध्ये 400 वर्ष जुनी ग्रेप वाईन आहे. ती जगातली सर्वात जुनी वाईन आहे असं मानलं जातं. स्लोवेनिया हा जगातील सुरक्षित देशांपैकी एक आहे. क्राईम रेट म्हणजे गुन्हेगारीचा जो दर आहे हा इथं खूपच कमी आहे. लोक प्रामाणिक आणि शांत आहेत. स्लोवेनियाला ॲड्रियाटिक सी चा कोस्टलाईन आहे. पिरान नावाचं कोस्टल टाउन खूप सुंदर आहे. स्लोवेनिया हा स्पोर्ट्स नेशन आहे. सायकलिंग, स्कीइंग, बास्केटबॉल. स्लोवेनियामध्ये स्पोर्ट्सचं टॅलेंट हे खूपच स्ट्रॉंग आहे. स्लोवेनिया हा इको कंट्रीसुद्धा आहे. इथं रिसायकलिंग जास्त, प्लास्टिक कमी. ल्युब्लियानाला मिळाला आहे ग्रीन कॅपिटल ऑफ युरोपचा किताब. आता काही मजेशीर तथ्य. इथं 10,000 पेक्षा जास्त गुहा आहेत. 500 पेक्षा जास्त कॅसल्स आहेत आणि येथील नळातील पाणी तुम्ही थेट पिऊ शकता. इथं लोकसंख्येपेक्षा जास्त मधमाशा म्हणजे बीज आहेत. एका तासात पर्वत, समुद्र, जंगल सगळं पाहू शकतो. कधी कधी देश मोठा असण्यापेक्षा सुंदर असणं महत्त्वाचं असतं. स्लोवेनिया शिकवतो निसर्ग जपा, शांत राहा आणि जीवन एन्जॉय करा. हा देश छोटा आहे पण मनाने मोठा. तुम्हाला स्लोवेनियाबद्दल काय जास्त आवडलं? लेक ब्लेड, ड्रॅगन्स, बेबी ड्रॅगन ओल्म? कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच देश जाणून घ्यायचे असतील तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका अजून अनोख्या देशासोबत. तोपर्यंत धन्यवाद.